चिकित्सक समूहात पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस: BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft course in Cookery, Bakery and Confectionery, Craft course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement: A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus: Health Retreat Resort, समर्थ सृष्टी नगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस: कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-6222-1682 और 9764809669. घोषणा आणि फटाक्यांच्या आतषबाजीने दणाणले कुडाळ. सिंधुदुर्गच्या पालकमंत्रीपदी माननीय रवींद्र चव्हाण साहेबांची निवड झाल्याबद्दल जिजामाता चौकात कार्यकर्त्यांनी फटाके लावून आनंद व्यक्त केलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजीसह या नियुक्तीचं स्वागत भाजपा पदाधिकाऱ्यांनी केलंय. त्यावेळी उपस्थित कुडाळ मंडल अध्यक्ष विनायक राणे, जिल्हा सरचिटणीस पंड्या सावंत, ज्येष्ठ नेते राजू राऊळ, सरचिटणीस विजय कांबळी, सोशल मीडिया लोकसभा अध्यक्ष अविनाश पराडकर, नगरसेवक निलेश परब, राजवीर पाटील, राजेश पडते, राजू बक्षी, बाळा कुडाळकर, गजानन वेंगुर्लेकर, चेतन धुरी, श्रावण शिरसाट, सुष्मित बांबुळकर, स्वरूप वाळके, नागेश नेमळेकर, विश्वास पांगुळ, महिला मोर्चाच्या सौ अदिती सावंत, अक्षता कुडाळकर, सौ विशाखा कुलकर्णींसह अन्य भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पाहूयात यावेळीचे दृश्य. ए पेटवा. भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, जय शिवाजी, रवींद्र चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ए पेटवा. जेंट्स सामाना. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी माननीय रवींद्र चव्हाण साहेबांची निवड झाली आहे. ही निवड झाल्याबद्दल जिजामाता चौकात कार्यकर्त्यांनी फटाके लावून आनंद व्यक्त केला. यावेळी जोरदार घोषणाबाजीसह या नियुक्तीचं स्वागत भाजपा कार्यकर्त्यांनी केलंय. घोषणा आणि फटाक्यांच्या आतषबाजीनं दणाणलं कुडाळ. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी माननीय रवींद्र चव्हाण साहेबांची निवड झाली आहे. निवड झाल्याबद्दल कार्यकर्त्यांनी जिजामाता चौकात फटाके लावून आनंद व्यक्त केला. यावेळी जोरदार घोषणाबाजीसह या नियुक्तीचं स्वागत हे भाजपा पदाधिकाऱ्यांनी केलंय. यावेळी उपस्थित कुडाळ मंडल अध्यक्ष विनायक राणे, जिल्हा सरचिटणीस पंड्या सावंत, ज्येष्ठ नेते राजू राऊळ, सरचिटणीस विजय कांबळी, सोशल मीडिया लोकसभा अध्यक्ष अविनाश पराडकर, नगरसेवक निलेश परब, राजवीर पाटील, राजेश पडते, राजू बक्षी, बाळा कुडाळकर, गजानन वेंगुर्लेकर, चेतन धुरी, श्रावण शिरसाट, सुष्मित बांबुळकर, स्वरूप वाळके, नागेश नेमळेकर, विश्वास पांगुळ, महिला मोर्चाच्या सौ अदिती सावंत, अक्षता कुडाळकर, सौ विशाखा कुलकर्णींसह अन्य भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण त्यावेळीचे एक्सक्लुझिव्ह अशी दृश्ये कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय. जय भवानी, जय शिवाजी, रवींद्र चव्हाण साहेब आगे बढ़ो. ब्युरो न्यूज, कोकणशाही, कुडाळ.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.